मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. उद्यान एक्सप्रेसचं इंजिन रुळावरून घसरलंय. भायखळा ते सीएसटी दरम्यानचा फास्ट ट्रॅक बंद झालाय. अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरचे फास्ट ट्रॅक बंद आहेत. प्रचंड गर्दीमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी. सीएसटी आणि मस्जिदच्या दरम्यान बँगलोरला जाणाऱ्या उद्यान एक्सप्रेसचं इंजिन जे आहे ते रुळावरून घसरलेलं आहे. 8 ते 8:15 दरम्यान झालेली ही घटना आहे आणि यामुळे रेल्वे सेवेवरती जो आहे तो परिणाम झालेला आहे. रेल्वे सेवा जी आहे ती उशिराने सुरू आहे. लांब पल्ल्याची वाहतूक जी आहे ती तर खोळंबलेलीच आहे. त्याचबरोबर फास्ट लोकल ज्या आहेत त्या स्लो ट्रॅकवर वळवलेल्या आहेत. त्यामुळे देखील जे आहे रेल्वे सेवा जी आहे ते उशिराने सुरू आहे. या सगळ्या घटनेविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत जनरल मॅनेजर अग्रवाल सर आहेत. उद्यान एक्सप्रेस का डेरेलमेंट हुआ है. इसमें जो लोकोमोटिव था उसकी फ्रंट ट्रॉली डेरेल हुई है और जो पीछे की ट्रॉली थी उसका एक व्हील लिफ्ट हो गया है. और अभी घटना का क्यों हुई इसका तो अभी पता लगाया जाएगा, क्योंकि इसमें जो हमारे लोको के व्हील हैं उसके मेजरमेंट होंगे और ट्रैक के मेजरमेंट होंगे. परिणाम यह है कि हमारे जो मेन लाइन के 16, 17, 18 प्लेटफॉर्म हैं वो अभी ब्लॉक हैं. तो जो हमारी ट्रेन इन प्लेटफॉर्म्स में इस बीच में आनी थी या जानी थी वो प्रभावित होंगी. और टू सम एक्सटेंट जो फास्ट लोकल है वो भी प्रभावित होगी. हम कोशिश कर रहे हैं कि किस तरह ये जो हमारी ट्रेन डिटेन है उनको लाया जाए जिससे कि लोकल्स पर कम से कम प्रभाव पड़े. जहाँ तक मेरा वो है जो जो स्लो लोकल है सबर्बन की उस पर फ़र्क नहीं पड़ना चाहिए. जहाँ तक लोगों के रिरेलमेंट का सवाल है हम कोशिश करेंगे कि करीब 1 बजे तक ये हो जाए. और उसके बाद क्योंकि उसके बाद ट्रैक का भी निरीक्षण सूक्ष्म रूप से करना पड़ेगा कि कुछ डैमेज है कि नहीं. मेरे विचार से शायद 15 बजे तक मतलब यानी कि 3 PM तक वी विल ट्राई टू रिस्टोर. शुक्रिया सर ये बातचीत करने के लिए. वीडियो जर्नलिस्ट सुमेश भालेराव सर, देवेंद्र कोल्हटकर, जी मीडिया, मुंबई. जी 24 तास रहा एक पाउल पुढ़े.